स्वाध्याय इयत्ता 7वी, विषय भूगोल, पाठ 6वा, नैसर्गिक प्रदेश. प्रश्न पहिला. खालील विधाने लक्षपूर्वक वाचा. चूक असल्यास विधाने दुरुस्त करून पुन्हा लिहा. 1. पश्चिम युरोपीय प्रदेशातील लोक सौम्य व उबदार हवामानामुळे उत्साही नसतात. चूक. अचूक विधान. पश्चिम युरोपीय प्रदेशातील लोक सौम्य व उबदार हवामानामुळे उत्साही असतात. 2. प्रेयरी प्रदेशाला जगातील गव्हाचे कोठार असे म्हणतात. बरोबर. 3. भूमध्यसागरी प्रदेशातील झाडांची पाने मेनसट असतात आणि झाडांची साल फार जाड असते. झाडातील पाण्याचे बाष्पीभवन जास्त होते. चूक. अचूक विधान. भूमध्यसागरी प्रदेशातील झाडांची पाने मेनसट असतात आणि झाडांची साल फार जाड असते. झाडातील पाण्याचे बाष्पीभवन कमी होते. 4. उष्ण वाळवंटी प्रदेशातील उंट हा महत्त्वाचा प्राणी आहे, कारण तो अन्न पाण्याशिवाय दीर्घकाळ राहतो तसेच वाहतुकीसाठी उपयोगी आहे. बरोबर. 5. वाघ, सिंहासारखे मांसभक्षक प्राणी विषुववृत्तीय प्रदेशात जास्त आढळतात. चूक. अचूक विधान. वाघ, सिंहासारखे मांसभक्षक प्राणी मोसमी व गवताळ प्रदेशात जास्त आढळतात. प्रश्न दुसरा. भौगोलिक कारणे द्या. 1. मोसमी प्रदेशात प्रामुख्याने शेती व्यवसाय करतात. मोसमी प्रदेशात नैऋत्य मान्सून वाऱ्यांपासून ठराविक ऋतूत पाऊस पडतो. या प्रदेशात सरासरी 250 ते 2500 मिलीमीटर पाऊस पडतो. या प्रदेशात उन्हाळ्यातील सरासरी तापमान सुमारे 27° ते 32° असते व हिवाळ्यातील तापमान सुमारे 15° ते 24° असते. मोसमी प्रदेशातील ही पर्जन्याची व तापमानाची स्थिती अनेक पिकांच्या वाढीसाठी अनुकूल ठरते, म्हणून मोसमी प्रदेशात प्रामुख्याने शेती व्यवसाय करतात. 2. विषुववृत्तीय वनातील वृक्ष उंच वाढतात. विषुववृत्तीय प्रदेशात वार्षिक सरासरी तापमान 27° व उन्हाळ्यातील सरासरी तापमान सुमारे 30° असते. या प्रदेशात वर्षभर पाऊस पडतो व पावसाचे प्रमाण हे सरासरी 2500 ते 3000 मिलीमीटर असते. या प्रदेशात सूर्यकिरणे लंबरूप पडतात. भरपूर सूर्यप्रकाश व भरपूर पाऊस या वैशिष्ट्यामुळे या प्रदेशातील वनस्पती झपाट्याने व दाटीवाटीने वाढतात. परिणामी जास्तीत जास्त सूर्यप्रकाश मिळवण्यासाठी विषुववृत्तीय वनातील वृक्ष उंच वाढतात. 3. टुंड्रा प्रदेशात वनस्पती जीवन अल्पकाळ टिकणारे असते. टुंड्रा प्रदेशातील हिवाळ्यातील सरासरी तापमान सुमारे -20° ते -30° असते. हवामानाची ही स्थिती वनस्पतींच्या वाढीसाठी पोषक नसते.
टुंड्रा प्रदेशातील उन्हाळ्यातील सरासरी तापमान सुमारे 10 अंश सेल्सिअस असते. या कालावधीत सूर्यप्रकाश मिळाल्यामुळे छोटी झुडपे, गवत इत्यादी वनस्पती वाढतात. परंतु हिवाळ्यात या वनस्पती अतिशय थंड हवामानामुळे नष्ट होतात. त्यामुळे टुंड्रा प्रदेशात वनस्पती जीवन अल्पकाळ टिकणारे असते. प्रश्न 3. पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. 1. तैगा प्रदेशाचा विस्तार कोणत्या अक्षवृत्तांदरम्यान आहे? तैगा प्रदेशाचा विस्तार सुमारे 55 अंश ते 65 अंश उत्तर अक्षवृत्तांदरम्यान आहे. 2. सुदान प्रदेशातील कोणतेही 3 तृणभक्षक प्राणी सांगा. त्यांच्या स्वसंरक्षणासाठी निसर्गाने कोणती व्यवस्था केली आहे? सुदान प्रदेशातील 3 तृणभक्षक प्राणी: जिराफ, झेब्रा, कांगारू. स्वसंरक्षणासाठी निसर्गाने केलेली व्यवस्था. सुदान प्रदेशातील तृणभक्षक प्राण्यांना निसर्गाने चपळ पाय दिले आहेत. मांसभक्षक प्राण्यांनी शिकारीसाठी हल्ला केला असता तृणभक्षक प्राण्यांना त्यांच्या चपळ पायांनी मांसभक्षक प्राण्यांपासून अत्यंत वेगात दूर पळणे शक्य होते व त्यामुळे त्यांना स्वतःच्या जीवाचे रक्षण करता येते. 3. मोसमी प्रदेशांखाली दिलेली वैशिष्ट्ये कोणती? मोसमी प्रदेशांखाली दिलेली वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे. 1. हवामानाशी संबंधित वैशिष्ट्ये. मोसमी प्रदेशात उन्हाळ्यातील सरासरी तापमान सुमारे 27 अंश सेल्सिअस ते 32 अंश सेल्सिअस असते. हिवाळ्यातील तापमान सुमारे 15 अंश सेल्सिअस ते 24 अंश सेल्सिअस असते. मोसमी प्रदेशात नैऋत्य मान्सून वाऱ्यांपासून ठराविक ऋतूत पाऊस पडतो. पावसाचे प्रमाण सरासरी 250 ते 2500 मिलीमीटर असते. या प्रदेशात पावसाचे असमान व अनिश्चित वितरण आढळून येते. 2. नैसर्गिक वनस्पतींशी संबंधित वैशिष्ट्ये. मोसमी प्रदेशात पानझडी व नीम सदाहरित वने आढळतात. या प्रदेशात पावसाच्या वितरणानुसार वनस्पती प्रकार दिसून येतात. 3. मानवी जीवनाशी संबंधित वैशिष्ट्ये. मोसमी प्रदेशात अनेक लहान लहान असंख्य खेडी आढळतात. या प्रदेशातील लोकांच्या अन्नात व पोशाखात विविधता आढळते. या प्रदेशातील बहुतांश लोकसंख्या प्रामुख्याने प्राथमिक व्यवसायात गुंतलेली असते. या प्रदेशातील बहुतांश लोकांचा शेती हा मुख्य व्यवसाय आहे. प्रश्न 4. जगाच्या नकाशा आराखड्यात पुढील नैसर्गिक प्रदेश दाखवा. सूची तयार करा. कोलोरॅडो वाळवंट, डाऊन्स गवताळ प्रदेश, भूमध्य सागरी हवामान, ब्रिटिश कोलंबिया, ग्रीनलँडचा लोकवस्ती असलेला भाग. या नकाशात सूची तयार केली असून सूचीप्रमाणे जगाच्या नकाशात प्रदेश दाखवण्यात आले आहेत. 1. कोलोरॅडो वाळवंट. 2. डाऊन्स गवताळ प्रदेश. 3. भूमध्य सागरी हवामान. 4. ब्रिटिश कोलंबिया. 5.
ग्रीनलँडचा लोकवस्ती असलेला भाग.